त्यांच्या वंशज आम्ही आहोत आणि आम्ही म्हणावं आम्हाला हे येत नाही ती येत नाही. महाराज किती काही मुळ मुलींचे संसार मोडलेत. काय अवस्था आहे समाजामध्ये, काय म्हणतात आम्हाला काय सासरवास आहे, काय आहे तुमच्याकडे, काहीच नाही बाबांनो. जानकीचा विचार करा आणि सांगून जाईल. जगातले वृद्धाश्रम बंद करायचे असेल ना तर माता मौल्यांनो वृद्धाश्रम चालतात याला 99% जबाबदार तुम्ही आहात. महाराज एक महिना मुलीचं लग्न राहिलं की त्या ठिकाणी आमच्या माता मावल्या मुलीला लगेच त्या ठिकाणी त्यांचे ते लेक्चर द्यायला सुरुवात होते की बेटा तू काही जास्त त्रास घेऊ नको, लोड घेऊ नको. सासरी कुणी दोन शब्द जबरजबर बोललं, व्हॉट्सअपला मेसेज करायचे, क्रुझर गाडी 16 माणसाची हजारांचा तुला वेगळं काढून घेण्यासाठी. याला म्हणतात बेटर औलादी. हिंदुस्थानची खानदानी स्त्री होती जनकनंदिनी जानकी. सीता माता सुनैना मातेनं संस्कार दिले होते, सांगितले होते जानकी बेटा सासरी निघाली. हा मा सासरी गेल्याच्या नंतर जीवन हा ऊन सावलीचा खेळ आहे. कधी दुःखाचे डोंगर कोसळतात बेटा. अगं दुःखाचे जर डोंगर कोसळले तर घराचा दरवाजा बंद करून घे, पण तुझे अश्रू उंबरठ्याच्या बाहेर जाता कामा नये. ही शिकवण सुनैना मातेची होती. आणि ती जानकी महाराज जेव्हा वनवासाला निघाल्या सीता माता, त्यावेळेला सुमंतजीने विचारलं होतं जानकी निघाली आहे तू, पण आता तुझ्या सासऱ्याला अयोध्येत गेल्यावर मी काय निरोप सांगू राजा दशरथाला माझ्या अन्नदात्याला. त्यावेळेला महाराज जानकीने काय उत्तर दिलं होतं, आताची मुर्गी असती ते म्हणले असती काय त्या म्हाताऱ्याचं तोंड पाहिचो 14 वर्षासाठी वेगळं काढून दिलं. काय दिलं नाही, किराणा नाही, पैसा नाही, पण महाराज सुनैना मातेच्या संस्कारानं वाढलेली कन्या होती. सांगितलं होतं सुमंत काका माझ्या सासऱ्याच्या चरणारविंदावर माझा शतशत कोटी प्रणाम सांगा, आणि दुसरा निरोप एकच सांगा की पूर्वी पत्नीला कधीतरी दिलेल्या वचनपूर्तीसाठी प्राणप्रिय पुत्राला आणि प्राणप्रिय सुनेला 14 वर्षासाठी वनवासात पाठवणारा असा एक वचनी सासरा मला जन्म जन्म मिळू दे, हे एवढाच निरोप माझ्या सासऱ्याला माझा सांगा. त्या जानकीच्या वंशज आम्ही आहोत, तो आदर्श आज आमच्या लेकी बाळींच्या समोर दिला पाहिजे. अरे डोळ्यात एकच पोरगी पळून जाते आणि मग बाया म्हणतात काय सांगाव महाराज. महाराज एका ठिकाणी आम्ही गेलो काही माहितीच नव्हतं, विषय निघाला म्हणे महाराज पोरगी पळून. घरात वातावरण पाहिलं एवढं शांत वातावरण होतं, म्हटलं काय भानगड आहे, कुणी एक्सपायर झालं का, काय दुःखाचा प्रसंग असेल तर सांगा आपण कीर्तन कॅन्सल करू. सांगितलं ताई साहेब काय सांगा म्हणा पोरगी पळून गेली. म्हटलं पोरगी पळून गेली कशी काय गेली, लय सुंदर होती बघा तुम्ही ऐका तोपर्यंत झोपलेली असती मुलगी पळून जाईपर्यंत सांगून जाईल माझ्या माता मावल्यानं. तुम्हाला जर वाटत असेल ना आमची मुलगी पळून जाऊ नये, आमच्या मुलीनं आमच्या कुळाला कलंक लावू नये, आणि माझ्या युवक भगिनीनं सांगून जाईल 20-22 वर्षाच्या होईपर्यंत तळहाताच्या फोडाप्रमाणे जपणारा बाप. अरे मुलगी जर अंगणामधून खेळू लागली तिच्या पायातल्या अत्याच्या इनाचा जर झुमझुम झुमझुम असा आवाज आला की बापाचं अंत करण. सूर्य किरण पडल्याच्या नंतर कमळ जसं खिलावा त्याप्रमाणे त्या बापाचं अंत करण खिलत असतं महाराज, खुलत असतं. बाप म्हणत असतो माझ्या घरामध्ये ही मुलगी नाही, साक्षात जगदंबा भवानी जन्माला आली आहे. पण 22 वर्षाची झाल्याच्या नंतर ती भवानी महाराज एका क्षणभंगूर प्रेमासाठी एका क्षणिक सुटकासाठी ज्या वेळेला महाराज त्या मुलाबरोबर पळून जाते, काही लवजिहादचा शिकार होतात, पळून जाते महाराज, त्यावेळेला त्या बापाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहत नाही. नाही जास्त कमावलं तरी चालेल, पण समाजामध्ये चालताना बापानी कॉलर वर करूनच चाललं पाहिजे. एवढं जरी कमवलं तरी खूप झालं महाराज आयुष्यामध्ये. आणि म्हणून तुम्हाला जर वाटत असेल ना आमच्या मुलीनं आमच्या कुळाला कलंक लावू नये, मी प्रत्येक कीर्तनात सांगत असते महाराज हे विषय हाताळत असते याची नितांत गरज आहे. जर वाटत असेल तुमच्या मुलीनं तुमच्या कुळाला कलंक लावू नये, क्षणभंगूर प्रेमासाठी मुलगी पळून जाऊ नये असं जर वाटत असेल ना, तर त्या मुलीच्या हातामध्ये देव यांनी सैराट गैराट आणि व्हॉट्सअपचे मोबाईल फेसबुक देण्यापेक्षा त्या मुलीच्या हातामध्ये चित्तडगडावर वास्तव्य केलं होतं त्या राणी पत्नीनं, आणि या हिंदुस्थानच्या नारीचं अस्तित्व टिकून ठेवण्यासाठी जोहार केला होता, पण अल्लाउद्दीन खिलजीच्या प्रलोभनाला भुलली नव्हती. काय सौंदर्य होतं महाराज, पान खाल्लं तर घशातून दिसावं एवढं सौंदर्य होतं की तिच्या सौंदर्यानं अल्लाउद्दीन खिलजी पागल व्हावा. ती राणी पद्मिनी महाराज तिला पत्र पाठवलं होतं अल्लाउद्दीन खिलजीनं, हे राणी पद्मिनी जर माझी झालीस ना धन दौलत ऐश्वर दख्खन तुला बहाल करील. पण हिंदुस्थानची खानदानी स्त्री होती, त्या खोट्या प्रलोभनाला भुलणारी ही नार नव्हती. आताच्या पोरी महाराज थोडस काही आमिष दाखवलं की आई बापांना उलट बोलतात. लव जिहाद मध्ये जेव्हा मुली आणायला जावं महाराज, त्या मुलींच्या समोर माय बापांना डोकं आपटू द्या, पोरी वापस येत नाही. आमच्या सारख्याला म्हणतात तुमच्या सारखे लय पाहिले ढोंगी, पण ऐकावं लागतं महाराज धर्मासाठी. तर सांगून जाईल त्या अल्लाउद्दीन खिलजीनं पत्र पाठवलं, पण त्याच्या प्रलोभनाला भुलणारी माझी नार नव्हती.
माझ्या लेकी बाळींना कुणी जर आमिष दाखवलं ना तुझ्यासाठी काही पण, त्याला एकच उत्तर द्यायचं, बाबा माँ भारती की पुकार हे, उठो जवान देश की वसुंधरा पुकारती, देश हे पुकारता पुकारती माँ भारती, देश हे पुकारता पुकारती माँ भारती। अरे त्याला सांगा उठो जवान देश की माँ भारती, देश की वसुंधरा पुकारती, देश हे पुकारता पुकारती हे माँ भारती, जात त्या माँ भारतीच्या प्रतिमेस समोर तिथे जाऊन शपथ घे, हे माँ भारती अगं तुला आजादी मिळवण्यासाठी माझ्या पूर्वजांनी प्राणाच्या आहुत्या दिल्या, बलिदान दिले, तुझ्या या आजादी टिकवण्यासाठी काही पण तिथे जाऊन म्हणाव, असा उपदेश तुम्ही पोराला करा। पोरींनो पोराची मान खाली गेल्याशिवाय राहणार नाही। आताच्या पोरीला हुशार महाराज। चला विनोदाचा भाग सोडा। अल्लाउद्दीन खिलजीनं पत्र पाठवलं राणी पद्मिनीला, हे राणी पद्मिनी माझी जर झालीस ना धन दौलत ऐश्वर्य दखण तुला बहाल करील, पण हिंदुस्तानची खानदानी स्त्री होती महाराज, त्याच्या खोट्या प्रलोभनाला भुलणारी ही नार नव्हती। त्यावेळेला राणी पद्मिनीनं उलट पत्र पाठवलं होतं आणि पत्रामध्ये उल्लेख केला होता, काय पत्र पाठवलं होतं, हे अल्लाउद्दीन खिलजी तेरे जैसा विदेशी कुत्ता हम हिंदुस्तानी नारी को छूना तो दूर लेकिन देख भी नहीं सकता, क्योंकि हिंदुस्तानी नारी को पाने के लिए कली छा भी चाहिए हिंदुस्तानी शेर का, तेरे जैसा विदेशी कुत्ता हम हिंदुस्तानी नारी को देख भी नहीं सकता, हे उत्तर राणी पद्मिनीने दिलं होतं। त्या राणी पद्मिनीच्या वंशज आम्ही आहोत, तुमच्या कानाला बरं नाही वाटलं का? काहीतरी महाराज, कारण काय होतं माहिती का, श्रोते असे असावे प्रसन्न असावे, नाही तर वक्त्याचं चाललं धाड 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 आणि श्रोत्यांना महाराज डोक्यावरून जर सगळं गेलं तर काय उपयोग होणार आहे। असे बसा, तुमचा रिस्पॉन्स असला पाहिजे, रिस्पेक्टिव्ह तुम्ही असले पाहिजे, नाही तर मला असं वाटेल विठोबा रखमाईच्या वेळेला हार आला की तो यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहून निघून जावं, अशी स्थिती व्हायला नको। विठ्ठल सांगून जाईल बाबांनो, धर्मासाठी जीवन जगा, कारण स्वतःच्या प्रपंचासाठी कुत्रा मांजरही चांगलं जीवन जगतात। काय म्हणतात महाराज, आमचे मुलं बाळ लेकर, तुम्ही काय लेकर बाळांचं पोट भरवता, कुत्री मांजरी सुद्धा भरवता। मनुष्य जन्म दिला आहे महाराज देवाने, कशासाठी दिला, भजना गोमटा सर्वांना ज्ञात आहे, पण महाराज भजना गोमटा दिला, काय काय म्हणतात महाराज टाइमच भेटत नाही ना, टाइमच भेटत नाही म्हणत होते, म्हणून काय झालं महाराज देवानं 2-3 वर्ष टाइमच टाइम दाखवून दिला, घ्या आता टाइम। त्याही टाइमामध्ये लोकांनी काय भजन केलं नाही, बघा काय म्हणतात टाइम मिळत नाही, टाइम मिळत नाही, 24 तासाचा टाइम, 24 तासाचा वेळ ज्या भगवंतानं आम्हाला दिला त्याच्यातला 1 तास आम्ही देवासाठी आणि 1 तास आम्ही धर्मासाठी दिलाच पाहिजे, कारण ते प्रत्येकाचं कर्तव्य आहे। अरे आपल्या धर्माची जोपासना, आपल्या संस्कृतीची जोपासना आपण नाही करणार तर काय तालिबानी येऊन करतील, तालिबानी करतील का महाराज? काय अवस्था या देशाची महाराज, आपल्या देशाची संस्कृती ही लोप पावत चाललेली आहे, भारताची संस्कृती एवढी श्रेष्ठ आहे, सांगेल या ठिकाणी भारताची संस्कृती, बघा बरं तुम्ही एकदा पॉप घातलेली आणि त्या फाटक्या जीन्सची पोरगी उभी करा आणि तिच्याच बाजूला 9 वारी घातलेली राष्ट्रमाता जिजाऊ मातेचा पोशाख घातलेली मुलगी उभी करा, सौंदर्य कोणच दिसतं महाराज, सांगून जाईल हे कुठेतरी थांबलं पाहिजे। त्याच्यामध्ये आपली काय मंडळी महाराज सांगून जाईल, कीर्तनाच्या त्या या ही व्यासपीठ हे स्टेज नाही आहे, नारदाची गादी आहे, या ठिकाणी असं उभं राहावं की श्रोत्यांच्या मनामध्ये महाराज वैराग्य निर्माण व्हावं। अरे हे जर इकडे धांगड धिंगा चालला तर इकडे काय होईल, विठ्ठल विठ्ठल। चला काय म्हणतील तुम्ही, काय एवढ्या मोठ्या झाल्या का, आम्हाला उपदेश करायला लागल्या, विनोदाचा भाग सोडा, पण ही नितांत काळाची गरज आहे बाबा, हे कुठेतरी थांबलं पाहिजे। आणि म्हणून त्या ठिकाणी आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे, आवडीने भावे हरिनाम घेसी। आता महाराजांनी प्रमाण दिलं होतं, तुमच्या प्रमाणाचं निरूपण राहिलं, पण तुमच्या प्रमाणाचं निरूपण करूनच पुढे जाईल, तुम्ही काय काळजी करू नका, की न मोडे काटा हिंडतावण दैव राखिता या मारील कोण, सांगून जाईल या ठिकाणी बाबांनो दामाजी शेट्टी, सर्वांना माहिती आहे बादशहाच्या दरबारामध्ये होते, आणि बादशहाच्या दरबारामध्ये असताना त्या ठिकाणी दुष्काळ पडला महाराज, प्रजा त्रस्त झाली, खायला अन्न पाणी नाही, दयनीय अवस्था पाहिली या लेकरा बाळांची। त्यावेळेला दामाजी शेट्टीने काय केलं, बादशहाला न विचारता बादशहाचं भंडार खुललं, धन दौलत काही धान्य त्या ठिकाणी वाटून दिलेलं आहे महाराज, आणि बादशहाच्या कानावर ही बातमी गेली की माझ्या परवानगीशिवाय माझ्या भंडाराचं कुलूप उघडलं, लॉक तोडलं, आणि माझ्या परवानगीशिवाय यानं त्या ठिकाणी धन काय असेल ते वाटून दिलेलं आहे। बादशहानं सीधा फरमान काढलं
मारा सेवक आले सैनिक आले सांगितलं सैनिक जाओ और दामाजी को यहाँ पकड़ कर लाओ। सैनिक निघाले दामाजीला पकडण्यासाठी। त्यावेळेला माझा पांडुरंग परमात्मेला घाम फुटला होता। अरे माझा दामाजीचा राजा ठिकाणी पकडला गेला तर काय राहिली मग माझी सुद्धा काय काय राहिला भक्ती मध्ये काय म्हणतील हे भक्त। कारण महाराज तो भगवान परमात्मा सुद्धा संतांमुळे आहे। देव सुद्धा सांगतो की माझी शोभा संतांमुळे आहे। अरे आज यांचं रक्षण नाही झालं तर उद्या माझी भक्ती कोण करणार। त्यावेळेला महाराज माझ्या पांडुरंग परमात्म्यानं भक्तासाठी माझा भगवंत काय करेल सांगता येत नाही। राखी पाया पाती दुर्जनाची संहारी करतो भक्ता राखी पायापासी दुर्जनाशी संहारी मागे पुढे उभा राही संभाळीत आली आघात निवाराया। माझ्या पांडुरंग परमात्म्यानं दामाजी महाराज त्या ठिकाणी सगळं वाटून दिलं काही नव्हतं राहिलं। दामाजीनं काय केलं पांडुरंग परमात्म्यानं काय केलं महाराज भेटीवरून उडी टाकली आणि त्या गावाच्या जवळ आले। महाराज गरीबाचं झोपडं होतं तिथं आले त्याला सांगितलं एक काम कर गरीबाचं झोपडं ते कोणाचं होतं महाराज दामाजीचं झोपडं होतं। दामाजीला कल्पना नव्हती की मला पकडण्यासाठी त्या ठिकाणी बादशहाचे सैनिक येणार आहे। म्हणून भगवंतानं सांगितलं बस तुझे कपडे मला दे। कपडे दे म्हटल्यावर महाराज दामाजी म्हटले काय सेवा करू देवा आज जन्म तुका म्हणे जन्मा तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक विठ्ठल एकचे देखलिया। बस जन्माला आल्याचं सार्थक झालं पांडुरंगा माई बापा काय द्यावे त्याचे भावे उतराई आता काय करू मी सांगितलं। त्यावेळेला भगवंतानं सांगितलं पटकन तुझं वस्त्र मला दे माझं वस्त्र तू परिधारण करतो। म्हटलं देवा माझी परीक्षा पाहतो काय मी भोळा भावडा भक्त आहे शहानी आ रे तुरी आणि भोळ्या भाविकाला जवळ करणार होता भगवान परमात्मा। देवा मला बस तुमचे माझे वस्त्र देवा हे पाप कोणी जन्मात फेडू पण काही पुण्याही असेल व भगवंतानं त्याचे वस्त्र परिधारण करावे। भगवंतानं काय केलं महाराज त्या ठिकाणी ते वस्त्र घेतलेले आहे भगवंताचे वस्त्र त्याला घालायला दिले। महाराज वस्त्र घालण्यासाठी दिले भगवंताने ते वस्त्र घातले पण भगवान परमात्मा एवढे सुंदर दिसू लागले एवढे सुंदर दिसू लागले। महाराज सौंदर्य हे कपड्यात नसतं महाराज सौंदर्य भक्तीनं फुलतं। महाराज तुम्ही किती पार्लर मध्ये जा तुम्ही किती सौंदर्य तुम्ही पार्लर मध्ये आपल्या महिला मंडळ महिन्याला नाही का तुमच्या लक्षात आलं असेल ते सौंदर्य बघा तुम्ही आणि भक्तीचं सौंदर्य बघा। पांडुरंग परमात्म्याच्या चेहऱ्यावर तेज कोसंडून वाहत होत दात एवढे सुंदर चमकत होते महाराज पांढरे शुभ्र आणि पांढरा फेटा परिधारण केला धोतर परिधारण केलेला आहे गळ्यामध्ये पवित्र तुळशीच्या माळा गोपी चंदनाचा टिळा काठी टेकत टेकत निघाले काठी टेकत निघाले। महाराज वेश पालटलेला होता बादशहाच्या दरबारामध्ये आले सेवकांनी सांगितलं कोई तो भी आया है दरबार में। बादशाह आसनावर बसलेला होता बादशाह म्हणतोय कोण आया है हमारे दरबार में क्या काम है। महाराज जसा हा विठोबारायांनी काय केलं होतं महाराज रूप धारण केलं होतं जसे आले महाराज त्या ठिकाणी मुजरा केला महाराज जोहार केला बोले जोहार जहापणाजी जोहार केला जोहार माई बाप जोहार जोहार केल्याच्या नंतर त्या ठिकाणी महाराज बादशहाने सांगितलं काय काम आहे म्हटले काम आहे तुमच्याशी पण एकांतात बोलायचं आहे। बादशहा म्हटलं हरकत नाही महाराज बादशहाने तोपर्यंत तोंडाकडे पाहिलंच नव्हतं घमेट होती ना महाराज बादशहाला संपत्ती सत्ता सत्ता आली की माणसाला सत्ता संपत्ती आल्यावर जरा मस्ती आणि असा हा मस्तीत बसलेला बादशहा महाराजा एकांतात आला
त्यावेळेला पांडुरंग परमात्म्यानं सांगितलं, बोले कहां से आए, सांगितलं ये हमारे मालिक है, बोले पश्चिम महाराष्ट्रात सांगितलं दामाजी शेट्टी आणि त्यांचा एक मी सेवक आहे, सेवक आहे आणि दामाजींनी काही मोहरा पाठवलेले आहे हिरेमाणिक मोती। मोहरा म्हटल्यानंतर बादशाह असा खुशी झाला महाराज, कारण त्याला तो धनाचा भुकेलेला होता ना, माया के जो बनी पुजारी अंत समय कंगाल हुए। धन दौलत काय आहे महाराज, किती कमवलं तरी शेवटी एक दिवस जाणार आहे। तूनी जो कमाया है, तूनी जो कमाया है, दूसरा ही खाएगा, दूसरा ही खाएगा। खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा, खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। पण हे त्या दुष्टाला माहितच नव्हतं महाराज, पांडुरंग परमात्मा समोर येऊन उभा आहे, कोण हो आप, सांगितलं विठू महार आहे मेरा नाम। विठू महार म्हटल्यावर त्या ठिकाणी महाराज बोले क्या काम है, बोले कुछ नहीं है, दामाजींनी कुछ भेजा है। महाराज तशीच थैली रिचवली, आता जी लक्ष्मी महाराज भगवंताच्या चरणाशी आहे, ज्याची पत्नी आहे, त्याच्याकडे काय धनाची पैशाची संपत्तीची कमी आहे का? जसं धन उठलं महाराज पिवळ्या जरत, जेव्हा त्या मोहरा पाहिल्या, हिरे माणिक मोती हे सोनं पाहिलं, बादशाह म्हटला ये तो बहुत बढिया लाया है, मेरे खजिना में तो आज तक ये ऐसा कभी नहीं देखा, उसको क्या पता था वो कोण थे। जसं महाराज त्या ठिकाणी तो खजिना घेतला आणि खजिना पाहिल्याच्या नंतर त्या ठिकाणी बादशहानं काय केलं, भगवंताकडे पाहिलं, भगवंत त्याच्याकडे बघून हसले, जेव्हा माझ्या पांडुरंग परमात्म्याच्या दातांचा प्रकाश त्याच्या नेत्रामध्ये पडला आणि तो प्रकाश पाहिल्याच्या नंतर भाव समाधी लागली, आणि त्या ठिकाणी भाव समाधी लागली तेवढ्यामध्ये विटेवरचे मालक गुप्त झाले महाराज, निघून गेले। पुन्हा डोळे उघडले, भाव समाधी संपली, सेवक आले म्हणले क्या हो गया, बोले विठू महार को बुलाव, विठू को बुलाव। बाकीचे म्हटले आता काय, याला काय गोळ्या सुरू झाल्या, विठू कहा से लाना है विठू। दुसरे आले महाराज म्हटले क्या हुआ है, नंतर बेगम आली, बेगम तू यहां से चली जाओ, विठू को भेज दो। काय अवस्था झाली महाराज, वेळ लागलं होतं हो त्याच्या सौंदर्याचं, कारण भगवंताचं सौंदर्य काय आहे। राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकला लोपलिया, हजारो चंद्रांनी एकत्रित आल्याच्या नंतर त्या ठिकाणी महाराज हजारो चंद्रांनी एकत्रित आल्याच्या नंतर जो प्रकाश व्हावा महाराज, तो प्रकाश त्या भगवंताच्या मुख चंद्रावर होता। काय ते दत्त सुंदर, तो वेडा झाला महाराज, विठू को बुला, विठू को बुला, विठू को बुला, वेडा झाला होता महाराज। सांगून जाईल या ठिकाणी दामाजीला एवढी मोठी शिक्षा फासावर द्यायचं ठरवलं होतं, पण दामाजीच्या मुखामध्ये अखंड भगवान परमात्म्याचं नाम होतं, तर परिणाम काय झालं, दामाजी साठी माझा भगवान परमात्मा विठू महान झाला, आणि म्हणून त्या ठिकाणी नाथ महाराज अभंगाच्या प्रथम चरणामध्ये भावे हरि नाम घेतले, भावे हरि नाम घेतले, भावे हरि नाम घेतले, सर्व आहे, नको खेद करू कोणत्या
त्या गोष्टीचा पती लक्ष्मीचा जाणत असे आणि का महाराज कोणाचा तिरस्कार करावा. अरे गेल्यावर महापूर्ण श्रद्धांजली वाहण्यापेक्षा आहे तोपर्यंत दररोज जय हरी घाला महाराज अंतकरणाला समाधान वाटल्याशिवाय राहणार नाही. गेल्यावर करत बसता मला लोक लय हुशार आई तोपर्यंत चांगलं म्हणत नाही महाराज गेल्यावर मध्ये लय चांगला होता हो आणि जवळ महाराज असल्यावर भेटले त्याचं काही खरं आहे. अरे आपल्या माणसाला चांगलं म्हणायला शिका पण महाराष्ट्र सिंधुताई सपकाळांचं वाक्य होतं महाराज हिंदुस्थानची स्त्री ही सामान्य नाही आहे. सिंधुताई सपकाळांनी दाखवून दिलं होतं महाराज एक काय भारतीय नारी सामान्य नाही आहे महाराज. कठोरता कणखरता आणि संघर्ष शिकावा तो माझ्या हिंदुस्थानच्या नारीकडनं. विठ्ठल विठ्ठल आतापासून नाही पूर्वीपासून आहे सांगून जाईल कलियुगात नारीचा अपमान होतोय. सत्य त्रेता द्वापार स्त्रियांचा सन्मानच झाला. वेद अध्ययन करणाऱ्या गार्गी मैत्री होत्या महाराज. आता कुठेतरी स्त्रियांची अवहेलना होताना दिसते आणि स्त्री ही सामान्य नाही आहे. अंतराळयाना जाऊन नेणारी पहिली भारतीय महिला कोण होत्या? कल्पना चावला, पीटी उषा, पीव्ही सिंधू. काय आहे महाराज या स्त्रियांचं कार्य? आणि म्हणून माझ्या युवक भगिनीनं त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा. एक वर्ष तरी निघणार नाही, कमीत कमी सहा महिने तरी हिंदुस्थानची खानदानी नार महाराज झाशीच्या राणीला. त्या ठिकाणी काय झालं? स्वतःचा पती गेल्याच्या नंतर एक तासभर देखील शोक व्यक्त करता आला नाही. एका तासामध्ये करान त्या ठिकाणी पतीला वचन दिलं होतं, पुत्रपाटीशी ढाल हाताशी कमरेला तलवार, स्वातंत्र्याचे निशाण आम्ही नाही सोडणार आणि तुमचा सन्मान स्वाभिमान जागा ठेवण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहणार. आणि स्वतःचा पती गेल्याच्या नंतर तासभर देखील तिला रडता नाही आलं, कारण झाशीच्या सीमेच्या बाहेर इंग्रजांचं या विदेशांचं सैन्य उभं होतं महाराज. तिला रणांगणामध्ये लढावं लागलं. त्या झाशीच्या राणीच्या वंशज आम्ही आहोत आणि म्हणून सांगून जाईल धर्म कार्य करता नाही आलं तरी चालेल, पण धर्म कार्य करणाऱ्यांना नाव कधी ठेवू नका, माग कधी खेचू नका, नरकात गेल्याशिवाय राहणार नाही. Oh,
वैशिष्ट्य आहे महाराज भारतीयांचं. एकदा जागतिक लेवलची सभा भरली होती तो, आणि जागतिक लेवलची सभा होती, अमेरिकेचे लोक आले, रशियाचे आले, जपानचे आले, आता ते युद्ध चालू आहे ना युक्रेनवाले ते पण आले होते, सगळे आले महाराज, भारताचे पण शास्त्रज्ञ गेले, सगळे एकत्रित आले जागतिक लेवलची सभा. पण काय होतं, युक्रेनवाले त्यांची त्या देशाची बर्नी त्यांनी त्या देशाचे खेकडे आणले होते, जपानवाल्यांनी पण जपानची बर्नी जपानचे खेकडे, रशियाची बर्नी रशियाचे खेकडे, अमेरिकेची बर्नी अमेरिकेचे खेकडे, तिथं भारताची पण बर्नी होती महाराज. सगळ्या बर्न्यांना झाकण लावलेली होती, पण एकच बर्नी अशी होती तिथं भारताची की तिला झाकणच लावलेलं नव्हतं. अमेरिकेवाले रशियावाले युक्रेनवाले आले म्हटले काहू तुम्ही तुमच्या बर्नीला झाकण नाही लावले, खेकडे वर जातील ना पळून. बाकी भारतीयांनी सांगितलं आमच्या बर्नीला झाकण लावायची गरज नाही, आमच्या खेकड्यांना वर नाही जात आहेत. म्हणे का बरं, पांगळे आहेत का तुमचे खेकडे? म्हणले पांगळे नाही, आमच्या भारतातल्या खेकड्यांचा वैशिष्ट्य आहे, एक खेकडा वर जाऊ लागला की बाकीचे त्याचे पाय माग खेचतात. आणि महाराज हे उदाहरण खेकड्यासाठी नाही आहे, आजही समाजामध्ये अशा खेकड्याच्या प्रवृत्तीच्या प्रजाती आहेत महाराज, आपल्या माणसाला माग खेचणारे. गोपाल कहा होंगे और गोपाल नहीं होंगे तो मेरे राष्ट्र की स्थिति क्या होगी? अरे गो माता काय आहे, गो माता हा प्राणी बिंदू नाही आहे. स्वामी विवेकानंदांना विचारलं होतं तुमच्या देशामध्ये सगळ्यात चांगलं दूध कोणतं जनावर देतात, स्वामी विवेकानंद म्हटले होते म्हशीचं दूध नंबर एक आहे. ते म्हटले गाय एवढी भारी असताना तुम्ही म्हशीचं का सांगितलं? तर त्यावेळेला स्वामी विवेकानंदांनी उत्तर दिलं होतं, हमारे हिंदुस्तान में म्हैस अच्छा म्हैस से बड़ा जानवर कौन सा दूध नहीं देता? बोले गोमा गाय क्या देती है? तो बोले गाय गाय प्राणी नहीं जानवर नहीं, गाय तो हमारी माता है, कृष्ण माता है महाराज. आम्ही पुढे आलं पाहिजे. आमचं